हाय मैत्रिणींनो, मी वर्षा फॅशन डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊजबद्दल माहिती सांगते. आणि या व्हिडिओमध्ये कोणत्या छातीला किती कटोरी लागते त्या पूर्ण मापाच्या कटोऱ्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. जरा लक्ष असू द्या. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला पेपर कटिंगवर सांगते आणि कटोरीचं ब्लाऊज सांगते आणि ती कटोरी काढल्यानंतर तुम्हाला पूर्ण कटोऱ्या कोणत्या छातीच्या कोणत्या लागते ते या व्हिडिओमध्ये सांगते. जशी आता ही छाती 8.5 आहे तर मी 1 इंच जास्त घेत आहे एक्स्ट्रा मार्जिनसाठी आणि लंबाई 12 आहे तर 13 घेत आहे. सविस्तर लक्ष द्या, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागची उंची झाली ही समोरची, एका वेळेसच कटिंग निघते पेपरची. हा व्हिडिओ मागे मी टाकला होता. 13 इंच, गळ्याचे अंतर 2 इंच, शोल्डर 4.5 इंच, समोरचा गळा 5.5 आहे तर 6 इंच, इथे 2 तर तिथे पण 2च घ्यायचा आहे. अर्धा इंच आकारासाठी. मोंडा कंपल्सरी 5.5, इथे पण 5.5 मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि अर्धा इंच पहिला आकार, दुसरा इंच हा पाऊण इंच दुसरा आकार, पहिला आकार आणि दुसरा आकार. आता बघा आपण क्रॉस पट्टी घेऊया 2.5 इंच आणि इथे 2 इंच आकार काढायचा आहे आपल्याला. आकार हा तिरकस येतो थोडा. तर आपली 8.5ची छाती आहे, 8.5चे अर्धे तर आपल्याला इथून 4.25 इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच छाती 8.5 असला तर इथे 4.25 अर्धे, इथून 2.5 इंच, 2 घेतलं तरी चालेल. इथे 1 इंच आणि हा आकार काढायचा आहे. ही झाली कटोरी. इथे 4.25, इथे 1 आणि इथे 2.5 कटोरीचे माप झाले. तर आपण या कटिंग करूया आणि या कटोरीचे आपण एक्स्ट्रा या पेपरवर कटिंग काढायची आहे. आपल्याला कटोरी तयार करायची आहे. स्किप करा.
तर बघा 9, 9:30 आणि 10च्या छातीला ही मोठी कटोरी बघा. माप तेच आहे, फक्त आकार हा जास्त निघतो. इथून 1.25 आणि इथून 1.25. तर ही 8.5, 8ची कटोरी निघते. इथून 2 किंवा 2.5 मोठे कटोरीचा. इथून जशाच तसे. इथून बघा मग अशी 3.5 आला तर 4 आला. उंची वाढली त्यामुळं ही लांबी पण वाढते. इथून 1. परत सांगते आहे मी तुम्हाला. बघा 8. ही आली 8ची कटोरी. 8चे अर्धे 4 आणि इथून 2. 2.5 पण घेतात कोणी. आणि ही 1.25 आणि ही 1.25 म्हणजे ही 1.25ची टोपी. जशी ही कटोरी 10 पर्यंतच्या छातीला चालते. कोणाला जास्त पाहिजे असल्यास हेच माप घ्यायचं आहे. 8.5, 9. जसे 8च्या छातीला 7.5ची, 8च्या 8.5च्या छातीला 7.5ची कटोरी चालते. आणि 9, 9:30, 10च्या कटोरी छातीला ही 8ची आणि 10च्या वर असेल तर ही 8.5, 9ची कटोरी चालते बघा. तर बघा मी कट करून दाखवते तुम्हाला. आपल्याला कटोरी ही वाढवता पण येते. एक कटोरी झाली आहे आपली. व्यवस्थित करायची. तर बघा आपल्या 2 कटोऱ्या निघल्या. ही 9च्या छातीपर्यंत, ही 10च्या छातीला 10, 10.5. हे आपलं अंतर जे आहे हे 2 घेतलाय. इकडे किती घेतलाय पण 1.25. इकडे पण 1.25 घेतलाय. म्हणजे पूर्ण ही कटोरी मोजण्याचे जे अंतर आहे इथून पण मोजतात, इथून पण मोजतात. म्हणजे ही कटोरी आली 8.5 आणि ही 7.5ची आली आहे. या 2 कटोऱ्या आपल्याला लागतात. आणि समज आपली छाती जास्त असेल तर मोठी कटोरी लागते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.